बारामती शहर पोलिसांनी बारामतीत दिवसा बंद घरे फोडून लूट करणारा अट्टल चोरटा केला जेरबंद. बारामती शहरामध्ये बंद घरे फोडून लूट करून चोऱ्यांचे प्रमाण वाढले असल्याने त्याचप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक अभिनव देशमुख, उपविभागीय पोलीस अधिकारी बारामती विभाग गणेश इंगळे यांनी बारामती शहर पोलीस ठाणे गुन्हे उघड करण्याबाबत आदेश दिले होते. त्याप्रमाणे या प्रकारचे गुन्हे करणारे आरोपीबाबत माहिती काढून तपास करायच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक सुनील महाडिक, सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश दंडेले, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक सागर ढाकणे, गुन्हे प्रकटीकरण विभागाचे पोलीस अंमलदार अभिजित कांबळे, संजय जाधव, संजय जगताळे, रामचंद्र सिंह, कल्याण खांडेकर, दशरथ कोळेकर, तुषार चव्हाण, बंडू कोटे, अंकुश दळवे, रणजित देवकर, दशरथ इंगोले, अजित राऊत यांचे तपास पथक तयार करून या प्रकारच्या गुन्ह्याच्या पद्धतीचा अभ्यास करून शेजारील जिल्ह्यातील आरोपीची माहिती घेतली असता आरोपी नामे लोकेश रावसाहेब सुतार, वय 28 वर्ष, राहणार लिंगलोर, तालुका मिरज, जिल्हा सांगली, हा कळंबा कोल्हापूर येथील जेलमध्ये न्यायालयीन कोठडीत असून त्याची पद्धत याच प्रकारे गुन्हे करण्याची असल्याने व तो अट्टल घरफोडी रेकॉर्डवरला आरोपी असल्याने त्याची बारामती शहर पोलीस स्टेशनने ताबा घेऊन वॉरंटने आणून त्याच्याकडे कौशल्य रीतीने समांतर चौकशी तपास केला असता सदर आरोपीने बारामती शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सर्व दिवसा घरफोडी, त्याचा साथीदार संदीप यशवंत पाटील, राहणार लिंगणूर, तालुका मिराज, जिल्हा सांगली याच्यासह निष्पन्न झाली. त्याच्या साथीदाराचा शोध सुरू आहे. सदर आरोपी यांच्याकडून खालील गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 147/2021, भादवी कलम 454-380 या गुन्ह्यातील 90,000 रुपये किमतीचे 2 तोळे वजनाचे सोन्याचे मिनी कंठन, 25,000 रुपये किमतीचे 5 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या 2 अंगठ्या, 12,500 रुपये किमतीचे 2.5 ग्रॅम वजनाचे खड्याचे कान्यातले, 110,000 रुपये किमतीचा 2.5 तोळे वजनाचा सोन्याचा राणीहार, 150,000 रुपये किमतीचा 37 ग्रॅम वजनाचे सोन्याचे साखळी घंटन, 140,000 रुपये किमतीचा 35 ग्रॅम वजनाचा सोन्याचा राणीहार, 56,000 रुपये किमतीचे 14 ग्रॅम वजनाचे सोन्याचे नेकलेस, 34,200 रुपये किमतीचे 9 ग्रॅम वजनाचे सोन्याची कानातील फुले, तसेच 1,26,000 रुपये किमतीचे 27 ग्रॅम वजनाचे सोन्याचे घंटन. याप्रमाणे सदर आरोपीकडून 7,20,000 रुपये 300 किमतीचा व 177 ग्रॅम व 17 तोळे 7 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. बारामती शहर पोलीस ठाणे महिलांचे बचत करून खरेदी केलेले श्रीधन दागिने जप्त केल्याने यातील फिर्यादी यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत आहे. तसेच यापुढे सर्व बारामतीकरांना विनंती आहे की आपले घर व दरवाजा मजबूत कुलूप लावा, लोखंडी ग्रिल बसवून घ्या, तसेच आपल्या घराजवळ अगर सोसायटीमध्ये CCTV बसवून घ्या, शक्यतो दागिने लॉकरमध्ये ठेवा, कारण किमती वस्तूंची सुरक्षितता पाहणे हे धारकांचे प्रथम कर्तव्य आहे, नाहीतर मनस्ताप वाट्याला येतो. पोलीस तर त्यांचे काम कौशल्याने करून तपास करणार आहेत. सदर बाब सर्व बारामतीकरांनी खबरदारी घेणे याबाबत पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांनी आवाहन केले आहे. संतोष जाधव, प्रतिनिधी AVV माझा, बारामती. बारामती शहर आणि त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक सर त्याचबरोबर माननीय अपर पोलीस अधीक्षक सर त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी बारामती शहर पोलीस स्टेशनची टीम, त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक महाडिक साहेब आणि त्यांचे अधिकारी, त्याचबरोबर गुन्हे प्रकटीकरणचे कर्मचारी अंमलदार हे अतिशय मेहनत त्या ठिकाणी घेत होते आणि त्या ठिकाणी तपास करत असताना तांत्रिक पुराव्याच्या आधारावर त्या ठिकाणी माहिती मिळाली आणि त्यानंतर एका आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने बारामती शहरामधील जवळपास 3 गुन्ह्यामध्ये त्यांनी घरपोळी चोरी केल्याचं त्या ठिकाणी निष्पन्न झालेलं आहे आणि एक आरोपी जो आहे त्याचा साथीदार तो त्या ठिकाणी फरार झालेला आहे. या आरोपीकडून जवळपास आपण 3 गुन्ह्यातील मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. साधारणतः 1,06,00,000 मुद्देमाल त्या ठिकाणी 3 गुन्ह्याचा जप्त करण्यात आलेला आहे आणि 7,20,300 रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे आणि अतिशय चांगली कामगिरी त्या ठिकाणी बारामती शहर पोलीस स्टेशनच्या टीमने केली आहे. यामध्ये बारामती शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी महाडिक साहेब, त्याचबरोबर सपोनी वाघमारे, सपोनी दंडेले, PSI गोडके आणि DB पथक
पथकामधील खांडेकर, कोळेकर, देवकर, दळवी, पंडुपोटे, तुषार चव्हाण, रामचंद्र शिंदे, संजय जगदाळे, संजय जाधव, अभिजित कांबळे, हिंगोळे, दत्त हिंगोळे आणि आदित्य राऊत यांनी अतिशय चांगल्या प्रकारे